स्पोकन इंग्लिश शिकताना आपल्याला सर्वप्रथम इंग्लिशची जी अल्फाबेट्स आहेत या अल्फाबेट्सचा उच्चार समजून घेणं आवश्यक आहे, अतिशय आवश्यक आहे. मॅक्सिमम जवळजवळ 90% 99% लोकांचं ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं. इंग्लिश ही भाषा आपली नाही, आपल्याला ती शिकायची आहे. जर आपल्याला ती भाषा शिकायची आहे तर डेफिनेटली त्याची सुरुवात वॉवेल्स आणि कॉन्सोनंट्स म्हणजे व्यंजन आणि स्वरांपासून झाली पाहिजे. त्यांचे उच्चार कसे आहेत, कारण बरं आता हे का शिकायचं, कारण यांच्यामुळेच शब्द बनतात, शब्दांचे उच्चार असतात. उच्चार जर चुकले तर अर्थ बदलतात. याची काही एक्झाम्पल्स म्हणजे GET गेट आणि GATE गेट दोन्हींना इंडियन लोक, भारतीय व्यक्ती गेट असंच बोलतात. GET गेट, GATE गेट. कारण का की मॅक्सिमम लोकांना हे माहीतच नाही की GET गेट व GATE गेट हे सगळे घोळ जे आहेत, हे सगळे जे कन्फ्युजन्स आहेत किंवा उच्चारांमुळे होणारे अर्थाचे बदल हे टाळण्यासाठी आपल्याला गरज आहे अल्फाबेट्स समजून घेण्याची. त्याचबरोबर अल्फाबेट समजण्याचा आणखी काय फायदा आहे की जेव्हा आपण एखादा नवीन वर्ड नव्याने ऐकतो, जो पूर्वी कधी पाहिला नाही, मीन्स कधी वाचण्यात आला नाही किंवा कधी ऐकण्यात आला नाही, तर हा शब्द नव्याने जरी ऐकला असेल तर त्याच्या शुद्ध उच्चारावरून आपण स्पेलिंग्स बनवू शकतो आणि हे स्पेलिंग्स जवळजवळ 80 to 85% 90% करेक्ट असतात. ह्याच्यातल्या चुका फार कमी होतात जरी त्या शब्दांचं स्पेलिंग आपल्याला माहीत नसेल तर. पण हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा आपल्याला अल्फाबेटचे प्रॉपर उच्चार माहीत आहेत आणि त्यामुळे आपल्याला अल्फाबेट्समुळे होणारे जे वर्ड्स आहेत त्या वर्ड्सचे उच्चार व्यवस्थित होतात. सो तर सुरुवात करताना आपण काय करणार आहोत, आपल्याला माहिती आहे की इंग्लिश जे 26 अल्फाबेट्स आहेत, 26 अल्फाबेट्स आहेत, यामध्ये A, E, I, O and U हे जे रेड रंगामध्ये तुम्हाला दिसत आहेत, राईट, हे आहेत वॉवेल्स. वॉवेल्स म्हणजे स्वर. मराठीमध्ये आपले वॉवेल्स आहेत अ, आ, इ, ई, उ, ए, ऐ, ओ, औ, आ, राईट. तर इथे मात्र फक्त 5 वॉवेल्स आहेत. मराठीमधले आपले जे वॉवेल्स आहेत ह्या सर्वांचं काम हे 5 वॉवेल्स करतात. मग कोणत्या वॉवेलचा नेमका कोणता उच्चार होतो हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून सुरुवात आपण A, E, I, O, U ह्या वॉवेल्सने करणार आहोत आणि त्यानंतर एक एक करून आपण B, C, D वगैरे जे कॉन्सोनंट्स आहेत म्हणजे व्यंजन आहेत यांचे उच्चार करणार आहोत. यामध्ये आपल्याला उच्चार करताना सर्वात महत्वाचं असतं की आपले दात, ओठ, जीभ, राईट, यांची पोझिशन काय आहे, राईट. जिभेची हालचाल कशी होते, ओठांची हालचाल कशी होते, ह्या सर्व गोष्टी जेव्हा आपण लक्षात ठेवतो आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतो तेव्हा नक्कीच आपले उच्चारही तसेच होतात. अगदी एक इंडियन म्हणजेच भारतीय व्यक्ती सुद्धा एक नेटिव्ह इंग्लिश स्पीकर सारखं म्हणजे ज्याची भाषाच मुळे इंग्लिश आहे अशा व्यक्तीसारखं इंग्रजी शुद्ध, स्वच्छ आणि स्पष्ट इंग्लिश बोलू शकतो. सो सुरू करूया आपण आपले पहिले जे लेटर्स आहेत, वॉवेल्स आहेत त्यापासून. पहिला आपलं वॉवेल आहे ए. याचा उच्चार जो आहे तो आहे ए, नॉट ए. बरेच जण याचा उच्चार ए असा करतात, ए असा करतात. तर हा ए मीन्स आपला एक मात्रा, याप्रमाणे ए किंवा ए असा करतात. परंतु हा चुकीचा आहे. याचा उच्चार आहे ए. ए एकत्र बोलायचं आहे, ए ई असा नाही बोलायचा, ए. किंवा आपण ए असा घेतला तरी चालेल,
विशेष फरक नाहीये त्यामध्ये. सो ए हा उच्चार होतो, ह्या लेटरला ए असं म्हणतात, ए नव्हे. आता ह्या स्वरामुळे, ए ह्या लेटरमुळे काय काय साऊंड्स, तर ए हे एकमेव साऊंड नाहीये ह्या लेटरचा, आणखीही काही साऊंड आहेत. मग हे साऊंड्स कोणते ते पाहूया आपण. तर पहिला साऊंड आहे ए ह्या लेटरमुळे अ हा साऊंड होतो. म्हणजे ए ह्या लेटर, जेव्हा जेव्हा ए हे लेटर शब्दांमध्ये येतं, आता ए ह्या लेटरचा साऊंड होतो म्हणजे काय, की जेव्हा जेव्हा ए हे लेटर शब्दांमध्ये येतं तर त्याचे काही साऊंड्स होतात, त्याचे काही उच्चार होतात. त्या उच्चारानुसार आपल्या उच्चारानुसार आपल्याला कळतं की येस इथे ए हे लेटर असणार. मग तो उच्चार कोणता, तर पहिला अ. अ हा सर्वच वॉवेल्स मध्ये अ चा उच्चार हा कॉमन आहे, तसाच ए मध्ये सुद्धा अ. मग आता अ उच्चार होणारे आपण काही शब्द बघूया, याला प्रूफ पाहिजे की अ उच्चार होतो. मग अ हा उच्चार होणारे काही शब्द पाहूया आपण. ते आहेत आपले, पहा, अ, appear, appear. जिथे जिथे ए हे लेटर आहे तिथे तिथे अ हा उच्चार झालेला आहे, appear. राईट. पुढचा आहे शब्द अवेलेबल, अ. जिथे जिथे आपण ए चा साऊंड अ झालेला आहे इथे फोकस करणार आहोत आपण. त्यानंतर आहे आपला अवॉइड, अ साऊंड झालेला आहे. त्यानंतर आहे अटेंड, अ, अटेंड. आता यामध्ये दुसरेही जिथे स्पेलिंग्स मध्ये, जसं आता सेकंड नंबरचा वर्ड आहे त्यामध्ये इथेही ए आहे, इथेही ए आहे, दोन्ही ठिकाणी वेगवेगळा उच्चार झालेला आहे. एच, हेच तर आपल्याला पाहायचं आहे की ए ह्या लेटरचे अनेक साऊंड्स होतात, त्यापैकी एक आहे अ. पुढचे साऊंड जेव्हा बघू आपण तेव्हा इतरही साऊंड आपल्याला कळतीलच वर्ड मध्ये आल्यानंतर. पाहूया. नेक्स्ट साऊंड आहे आ. ए चा पुढचा साऊंड आहे आ. म्हणजे स्पेलिंग मध्ये जर ए आला तर काही अ चे साऊंड होतात, तर काही ठिकाणी आ चा साऊंड होतो. तर उदाहरणं पाहूया आपण त्याची. पहा, आस्क, ask, a, answer, a sound, are, a sound, architect, archive. आता बरेच शब्द ARCH ने बरेच शब्द आहेत. पुढचा साऊंड आहे आपला ए ह्या लेटरमुळे ऍ हाही साऊंड होतो. त्यातले काही आपण वर्ड्स पाहूया म्हणजे समजायला आणखी सोपं जाईल. ऍट, अँटिना, ऍपल, ऍक्सेस, ऍट, अँटिना, ऍपल, ऍक्सेस. इथे प्रत्येक ठिकाणी ऍ हा साऊंड होतो. आता अगेन पुन्हा तेच, इथे पहा ऍ साऊंड होतो. सुरुवातीचे जे लेटर्स आहे, सुरुवातीचा जो स्वर आहे किंवा साऊंड आहे, ध्वनी आहे, तो आहे ऍ, ऍट, अँटिना, ऍपल, ऍक्सेस. आता त्यापुढे जिथे जिथे अ आलाय, ए हे लेटर आलंय, तिथे अ साऊंड झालेला आहे, अँटिना. राईट. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की हा तर अँटेना असा शब्द आहे. नाही, इंग्लिशमध्ये कोणत्याही शब्दाचा एंड, शब्दाचा शेवट हा आ या साऊंडने होत नाही. फॉर एक्झाम्पल, माहिती म्हणून, इंडिया, नॉट इंडिया, इंडिया नाही, इंडिया नाही, तर इंडिया. ब्रिटानिक, ब्रिटानिक, नॉट ब्रिटानिका. राईट. असे याबद्दल आपण पुढे पाहूयाच डिटेलमध्ये, त्याचा सेपरेट विचार करूया. पुढचा आता उच्चार आहे किंवा साऊंड आहे, दॅट इज ऑ. ए ह्या लेटरमुळे स्पेलिंग्स मध्ये ऑ हा साऊंड होतो. ऑल, ऑसम, ऑल, ऑसम. आता इथे ए आहे, डब्ल्यू आहे, डब्ल्यू मुळे त्याला आणखी ऑ असा उच्चार होण्यासाठी आणखी मदत मिळालेली आहे.
But normally, for example, BALL ball, पहा BALL ball, बॉ उच्चार झालाय बॉ, राईट. गरजेचं नाही की आपल्याला सेपरेट ए लेटर पाहिजे, स्वतंत्र ए लेटर पाहिजे तेव्हाच हे उच्चार होणार नाही. फॉर एक्झाम्पल CA हा जर आपण अक्षर घेतलं, सी हे लेटर घेतलं आणि त्यानंतर ए हा स्वर जर घेतला, तर ह्या CA ह्या एका अक्षराचे एक अक्षर तयार झालं. या एका अक्षराचे क, का, क्या अँड कॉ असे साऊंड होतात. क, का, क्या, कॉ असे साऊंड होतात. का तर ए मुळे हे साऊंड होतं. सी चा साऊंड आपण क घेतला आणि ए चा साऊंड अ होतो तेव्हा क होतो, आ होतो तेव्हा का होतो, ऍ असेल तर क्या होईल, ऑ असेल तर कॉ होईल. जसं की कॉल, कॅट, कास्ट, राईट. सो ह्याप्रमाणे आहे. म्हणजे कुठल्याही लेटर नंतर जर आलं ए लेटर किंवा वॉवेल तर असे स्वर होतात. हेच आपल्याला शिकायचं आहे. राईट. सेम ह्याप्रमाणे इथे घेतलं तर आपण CALL कॉ, कॉ बघा ऑ उच्चार झालाय, ऑ असा उच्चार झालाय. राईट. आता पुढचा साऊंड बघूया आणि काही वर्ड्स बघूया. पुढचा लास्ट साऊंड आहे ज्याला आपण मिसप्रोनाउन्स करतो, चुकीने उच्चार करतो, चुकीचा उच्चार करतो. दॅट्स ए. साऊंड आहे ए. आपण बोलतो ए म्हणजे आपण एका मात्राचा उच्चार करतो. हा रॉंग आहे, हा चुकीचा आहे. तर इंग्लिशमध्ये ए हा साऊंड होतो, ए किंवा ए. फक्त इतकंच आहे की ह्या एचा साऊंड थोडासा हार्श आहे, मीन्स थोडासा जास्त ठळक आहे, याचा थोडासा सॉफ्ट आहे. ए ए ए ए ज्याला आपण मगाशी ए असं म्हटलेलं आहे, राईट. असा साऊंड. आता पाहूया याचे काही शब्द. पहा, एबल, एपेक्स, चेबल, पेपर. एबल, एपेक्स, चेबल, पेपर. प्रत्येक ठिकाणी एक असा साऊंड झालेला आहे. इथून पुढे जेव्हाही तुम्ही कोणताही शब्द, फॉर एक्झाम्पल तुम्ही एक शब्द आपल्याला माहिती आहे, बरेचसे शब्द असे माहिती आहेत आपण ज्यांचं प्रोनाउन्सिएशन चुकीचं करतो, याचा उच्चार आपण करतो केबल. तर हे लक्षात ठेवायचं आहे की इथून पुढे आपण जो एका मात्राचा उच्चार करतोय तो न करता, म्हणजे स्पेलिंग मध्ये जर ए असेल तर एका मात्राचा उच्चार न करता 2 मात्राचा उच्चार करा. जवळजवळ सारखंच आहे. केबल, केबल. थोडासा लॉंग आहे किंवा स्वतंत्र केबल, केबल. फक्त के ई ब ल असं नाही बोलायचं, केबल. क्लिअर? ओके. पुढचा साऊंड आहे आपला ई. पुढचा जो स्वर आहे किंवा वॉवेल आहे दॅट इज ई. ई, ई याचा उच्चार आहे. या वॉवेलला आपण ई, लॉंग ई, लॉंग. लॉंग मीन्स दीर्घ, दीर्घ उच्चार आहे याचा, शॉर्ट नाही. ई, ई, ई. तर याचेही काही साऊंड आहेत, प्रत्येक स्वराचे साऊंड आहेत. याचे साऊंड पाहून घेऊया आपण. पहिला साऊंड आहे अ. आपण मगाशीच चर्चा केली की प्रत्येक इंग्लिश वॉवेलचा अ हा कॉमन आहे. प्रत्येक वॉवेलचा अ हा साऊंड होतोच होतो. अ लक्षात ठेवा. मग आता कसं पहा, अन, केबल, ल, केबल, अन, अ उच्चार आहे. केबल, अ उच्चार आहे. ल, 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 अ उच्चार आहे. नाईस, अ उच्चार आहे. लर्न, राईट. इमिडिएटली लक्षात येतं. आणि त्या पद्धतीने आपल्याला फक्त इतकी प्रॅक्टिस करायची. याची प्रॅक्टिस जेव्हा होते तेव्हा स्पेलिंग्स अतिशय सोप्या होतात. प्रॅक्टिस खूप महत्वाची आणि कंटिन्युअस प्रॅक्टिस पाहिजे, नियमित प्रॅक्टिस पाहिजे. असं नाही की एक दिवस केली आहे, 2 दिवस केली आहे, नाही. जोपर्यंत आपला
असं फील येत नाही की येस आता आपण स्पेलिंग व्यवस्थित ओळखायला लागलेलो आहोत, आपलं उच्चार नीट जमायला लागलेले आहे. त्यानंतर हळूहळू प्रॅक्टिस थोडी थोडी कमी केली तरी चालेल, पण आठवड्यातून एकदा तरी याची रिव्हिजन होणं गरजेचं असतं. पाहूया आपण पुढचे साऊंड्स. ए किंवा आपण त्याला ए. आता इथे आहे ए साऊंड, परंतु आपण ए या लेटर मध्ये ए साऊंड घेतो. हे चुकीचं आहे. इथे ए साऊंड आहे, तिथे ए साऊंड आहे. इथे ए साऊंड आहे एका मात्रेचा. आपण काही वर्ड्स पाहूया. पहा, error, error, aid, lend, expect. error, aid, lend, expect. बघा ए चा साऊंड झालाय, जिथे जिथे ई हे लेटर आलंय तिथे ए चा साऊंड झालाय, आणि इथे सुद्धा बघा पी नंतर ए चा साऊंड झाला, ई चा लेटर आल्यामुळे, ई हे लेटर आल्यामुळे ए साऊंड झाला. एक्सपेक्ट दोन्ही ठिकाणी ए असा उच्चार झाला, एका मात्राचा उच्चार झालेला आहे. इथे आपण ए नाही तर तिथे ए मध्ये ए आणि ई मध्ये ए. हा फरक, हे महत्वाचे फरक लक्षात ठेवलेत की ऑटोमॅटिकली आपलं बोलणं जे आहे ते चेंज होतं. इंग्लिश बोलण्याबद्दल बोलतोय आपण. फाईन. पुढचे वर्ड्स पाहूया आपण. पुढचा साऊंड आहे ई, लॉंग ई. जेव्हा कुठल्याही शब्दाच्या स्पेलिंग मध्ये सिंगल ई किंवा डबल ई असेल तर त्याचा उच्चार लॉंग ई होतो. सिंगल ई असेल तरी देखील. पाहूया काही वर्ड्स. पहा, ईस्ट, नॉट ईस्ट, ईस्ट. डी, sleep, electron, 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 not electron, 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 right? So, ईचे हे फक्त 3च साऊंड्स आहेत. पुढे पाहूया आपण आयचे साऊंड्स. पुढचा आपला जो वॉवेल आहे दॅट इज आय. आय सिंपल आहे, याला आय असं बोलतात. आय हे लेटर आहे. याचे साऊंड्स आहेत अगेन वेगवेगळे साऊंड आहेत. एका स्वराचे एकच साऊंड होत नाही तर अनेक होतात. राईट. पाहूया काय साऊंड होतात. तर पहिला नेहमी जसं आपण मगाशीही बोललो, अ हा कॉमन साऊंड आहे. प्रत्येक वॉवेलचा हा कॉमन साऊंड आहे. पाहूया आता बऱ्याच जणांना आश्चर्य वाटेल की आयचा साऊंड होतो, आय मुळे साऊंड होतो. येस, आय मुळे साऊंड होतो. आणि जेव्हा आपण काही स्पेलिंग्स पाहू तेव्हा आपल्याला लगेच लक्षात येईल. फक्त हा साऊंड पाहून आपल्याला लक्षात येणार नाही. काही संशय येईल की नाही हे काहीतरी चुकीचं आहे. पाहूया काही वर्ड्स आपण. सर्कल. बघा स्पेलिंग मध्ये सी आय आहे आणि उच्चार झालाय सारखा म्हणजे सर्कल. फर्म. असे खूप सारे वर्ड्स आहेत. आपण उदाहरणार्थ काही शब्द घेतले, तुम्ही हवे तितके वर्डची लिस्ट पाहू शकता, मिळवू शकता, ते उच्चार करू शकता. या 2 वर्ड्स वरून आपल्याला हे कन्फर्म आहे की येस, आयचा साऊंड असा होतो. त्यानंतर पुढचा साऊंड आहे आय. आय किंवा आई असाही होतो. आय किंवा आई. पाहूया आपण काही वर्ड्स. बघा, चाय, चाय. वाय. बघा वाय. लाय, फायर. चाय, वाय, लाय, फायर. आय असा साऊंड झालाय. राईट. पुढचे पाहूया उच्चार. आई. आय, आई. काही ठिकाणी आई असा उच्चार होतो. इथे आपला हा जो ई आहे हा ई नाही घ्यायचा, आपल्याला शॉर्ट ई घ्यायचा. शॉर्ट आई, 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 आई. राईट. आता याचे काही वर्ड्स पाहूया. आईस. बघा आई असा उच्चार झाला. आईस. क्राईम, क्राईम.
क्राई असा उच्चार झालाय, म्हणजे ईचा उच्चार होतो त्याच्यामध्ये, आ ई असा उच्चार होतो. लाईन, लाईन. त्यानंतर आहे फाईन, फाईन. पहा पुन्हा एकदा, आईस, क्राईम, लाईन, फाईन. पहा आई असा उच्चार झाला. हे शब्द पुरावा आहेत की आपला आईचा उच्चार असाही होतो. आयमुळे हे साऊंड्स होतात, राईट. आणि त्यामुळे वेगवेगळ्या शब्दांच्या अक्षरांच्या पुढे जर आय हा साऊंड आला, उदाहरणार्थ समजा आपण एक घेऊया, कुठलंही एक लेटर घेऊया, एक व्यंजन घेऊया, कॉन्सोनंट. यापैकी समजा आता एच घेऊया आपण, एच. एच नंतर जर आय आला तर त्याचा उच्चार अ होऊ शकतो, सॉरी ह होऊ शकतो. आय आहे तर हाय होऊ शकतो, हाय होऊ शकतो, काय हाय होतोच आपल्याला माहिती आहे. त्यानंतर हाई असाही होऊ शकतो, जसं आपण HIEGST हाईट, आपल्याला माहिती आहे हा शब्द. ओके, किंवा HIGH हाय. ओके, सो पुढचा साऊंड बघूया, ईचा किंवा आयचा, सॉरी, तो आहे ई, परंतु शॉर्ट. जेव्हा आपण ईचा उच्चार करतो, ई ह्या लेटर बद्दल बोलतो, तर त्याच्यामध्ये ई हा साऊंड आहे, परंतु हा लॉंग आहे, दीर्घ, थोडासा लांबवलेला, थोडासा स्ट्रेच केलेला. तर इथे मात्र शॉर्ट, ई, ई, ई याचा उच्चार होतो ई, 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 ई. उदाहरण सांग बघूया आपण, जसं BEAT, BIT. दिस इज बीट. याची वेलांटी सुद्धा दुसरी येते, ई असेल तर दुसरी वेलांटी बीट. दिस इज पहिली वेलांटी बिट. उच्चारही शॉर्ट, बिट, बीट, बिट. जर आपण दोन्हीचा उच्चार अगदी बिट असाच केला किंवा बीट असाच केला तर अर्थ बदलतो वाक्याचा. ज्यांना इंग्रजी व्यवस्थित समजतं, ज्यांना उच्चारांसह इंग्रजी समजतं, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, बोलणं, जेव्हा आपण स्पीक करतो, इंग्लिश बोलतो, म्हणजे काय करतो आपण, काही तिथे लिहिलेलं नसतं की हा, किंवा पिक्चर्स नसतात की आपण काय दर्शवत नाही प्रत्येक वेळी की हा मी ह्या वस्तूबद्दल बोलतोय, की याच्याबद्दल बोलतोय, ह्या क्रियेबद्दल बोलतोय. आपण फक्त बोलत असतो, बीट किंवा बीट. त्यावेळी उच्चार महत्वाचे असतात, कारण समोरचाही ऐकत असतो, आपण बोलत असतो. सर्व काही उच्चारामुळे कळतं किंवा कन्फ्युजन होतं. एकतर कळेल व्यवस्थित किंवा कन्फ्युजन होईल. कळेल तेव्हा जेव्हा उच्चार व्यवस्थित असतील, आणि कन्फ्युजन तेव्हा होईल जेव्हा उच्चार बरोबर नसतील. पाहूया पुढचे काही वर्ड्स, ईचे काही वर्ड्स पाहूया आपण. पहा, feast, feast, not feast, feast. Admit, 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 admit. Little, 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 not little. Kit, kit, not kit. Kit, kit, kit. Fine. ओके, ठीक आहे. पुढचे उच्चार बघूया. इंग्रजीमध्ये आपल्या स्क्रीनवर दिसत असणारे उच्चार इंग्रजीमध्ये बिलकुल नाहीत. हे साऊंड्स, हे ध्वनी इंग्लिश भाषेमध्ये नाहीत. त्यामध्ये आहे भ, ळ, व्ह, झ, ज्ञ, ड किंवा ड, घ, ख, त, छ, ठ, थ, ध, द आणि थ. त्या अगदी याचप्रमाणे कोणताही शब्द इंग्रजीमध्ये आ साऊंडने संपत नाही, किंवा कुठल्याही शब्दाच्या शेवटी इंग्लिशमध्ये आ साऊंड नसतो. जसं की इंडिया असं आपण म्हणतो, परंतु ते इंडिया नाही, तर इट इज इंडिय. अमेरिका, तर अमेरिका नाही, तर इट इज अमेरिक.
आफ्रिक, आफ्रिका नाही, आफ्रिक. अशा पद्धतीने कोणत्याही देशांची नावं असो की कुठलाही शब्द असो, जसं आपण म्हणतो ब्रिटानिया, तर दॅट इज नॉट ब्रिटानिया, इट इज ब्रिटानिय, ब्रिटानिय. शेवटचा साऊंड असाच असतो, म्हणजेच त्याला कानात उच्चारायचा नसतो, काना असलेला उच्चार असा उच्चार करायचा नसतो, त्यावरती मात्र जोर द्यायचा. जसं की ब्रिटानियाच्या ऐवजी ब्रिटानिय, आणि थोडस त्याच्यावरती स्ट्रेस दिल्यामुळे, म्हणजे थोडासा आवाज थोडासा वाढवल्यामुळे आपला ऐकताना असं वाटतं की तो आ साऊंड आहे, परंतु तो आ साऊंड नसतो.